स्वाध्याय इयत्ता 7वी विषय भूगोल पाठ 2 सूर्य चंद्र व पृथ्वी। पृष्ठ क्रमांक 3। आकृती 2.2 मधील चंद्राची अवकाशातील स्थिती व पृथ्वीवरून दिसणारी स्थिती तुम्ही कशी ओळखाल? चंद्राची अवकाशातील स्थिती व पृथ्वीवरून दिसणारी स्थिती ओळखण्यासाठी महिन्यातून एकदा आकाश निरीक्षण करू। पृथ्वीवरून चंद्राची केवळ एकच बाजू दिसते हे लक्षात घेऊ। अमावस्येच्या दिवशी चंद्राच्या अर्ध्या भागावर सूर्यप्रकाश पडतो व अर्ध्या भागावर सूर्यप्रकाश पडत नाही, परंतु ज्या अर्ध्या भागावर सूर्यप्रकाश पडत नाही ती बाजू अमावस्येला पृथ्वीवरून दिसत असल्यामुळे पृथ्वीवरून चंद्र पूर्णपणे दिसत नाही हे समजून घेऊ। पौर्णिमेच्या दिवशी बरोबर उलट स्थिती असते हे समजून घेऊ व त्या आधारे चंद्राच्या इतर दिवशी असणाऱ्या अवकाशातील स्थिती व पृथ्वीवरून दिसणाऱ्या स्थिती ओळखू। पृष्ठ क्रमांक 4। चंद्र, पृथ्वी व सूर्य यांची कृष्ण व शुक्ल पक्षातील अष्टमीची तसेच अमावस्येच्या दिवशीची सापेक्ष स्थिती लक्षात घ्या। चंद्र, पृथ्वी, सूर्य यांच्यातील कोन किती अंशाचे असतील? प्रत्येक महिन्यात असे कोन किती वेळा होतील? चंद्र, पृथ्वी, सूर्य यांच्यातील कोन कृष्ण व शुक्ल पक्षातील अष्टमीच्या दिवशी तसेच अमावस्येच्या दिवशी पुढील प्रमाणे असतील। कृष्ण पक्षातील अष्टमी चंद्र, पृथ्वी, सूर्य यांच्यातील कोन 90 अंश। शुक्ल पक्षातील अष्टमी चंद्र, पृथ्वी, सूर्य यांच्यातील कोन 90 अंश। अमावस्या चंद्र, पृथ्वी, सूर्य यांच्यातील कोन 0 अंश। प्रत्येक महिन्यात अष्टमीच्या स्थितीतील कोन 2 वेळा व अमावस्या स्थितीतील कोन 1 वेळा होईल। पृष्ठ क्रमांक 6। सूर्यग्रहणाच्या दिवशी पृथ्वीवरील कोणत्या भागातून ग्रहण दिसणार नाही? सूर्यग्रहणाच्या दिवशी पृथ्वीवरील ज्या भागावर चंद्राची दाट किंवा विरळ सावली पडणार नाही त्या भागातून ग्रहण दिसणार नाही। कंकणाकृती आणि खग्रास असे सूर्यग्रहण एकाच वेळी होऊ शकते काय? कंकणाकृती आणि खग्रास असे सूर्यग्रहण एकाच वेळी होऊ शकत नाही। चंद्रग्रहण कंकणाकृती का दिसणार नाही? चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे। चंद्राच्या आकारमानापेक्षा पृथ्वीचे आकारमान खूप मोठे आहे व चंद्र पृथ्वीच्या जवळ आहे। परिणामी चंद्रग्रहणाच्या वेळी पृथ्वीची दाट सावली चंद्रापर्यंत न पोहोचता ती अवकाशातच संपली अशी स्थिती उद्भवू शकणार नाही, त्यामुळे चंद्रग्रहण कंकणाकृती दिसणार नाही। चंद्रावर गेल्यावर तुम्हाला कोणकोणती ग्रहणे दिसू शकतील? चंद्रावर गेल्यावर तिथून खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहणे दिसू शकतील। इतर ग्रहांमुळे होणारी सूर्यग्रहणे आपण का पाहू शकत नाही? चंद्र या उपग्रहाच्या तुलनेत इतर ग्रह पृथ्वीपासून दूर अंतरावर आहेत। इतर ग्रहांच्या दाट किंवा विरळ छाया पृथ्वीवर पडत नाहीत, त्यामुळे इतर ग्रहांमुळे होणारी सूर्यग्रहणे आपण पाहू शकत नाही। स्वाध्याय प्रश्न पहिला, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा। 1. चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो। अचूक विधान चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो।
2 पौर्णिमेस चंद्र, सूर्य व पृथ्वी असा क्रम असतो. अचूक विधान: पौर्णिमेस सूर्य, पृथ्वी व चंद्र असा क्रम असतो. 3 पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत आहे. अचूक विधान: पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत नाही. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे 5 अंशाचा कोन करते. 4 चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदाच छेदते. अचूक विधान: चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी 2दा छेदते. 5 सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य आहे. अचूक विधान: सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य नाही. सूर्यग्रहण पाहण्यासाठी काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरणे योग्य ठरते. 6 चंद्र पृथ्वीशी उपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. अचूक विधान: चंद्र पृथ्वीशी अपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. प्रश्न दुसरा, योग्य पर्याय निवडा. 1 सूर्यग्रहण. योग्य पर्याय आ. 2 कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब. आ. 3 चंद्राची अपभू स्थिती. अ. प्रश्न तिसरा, पुढील तक्ता पूर्ण करा. तपशील किंवा वैशिष्ट्ये. तिथी, दिवस, स्थिती, ग्रहणांचे प्रकार, खग्रासचा जास्तीत जास्त कालावधी. चंद्रग्रहण. तिथी पौर्णिमा. स्थिती चंद्र, पृथ्वी, सूर्य. ग्रहणांचे प्रकार खग्रास व खंडग्रास. खग्रासचा जास्तीत जास्त कालावधी 107 मिनिटे. सूर्यग्रहण. तिथी अमावस्या. स्थिती पृथ्वी, चंद्र, सूर्य. ग्रहणांचे प्रकार खग्रास, खंडग्रास व कंकणाकृती. खग्रासचा जास्तीत जास्त कालावधी 7 मिनिटे 20 सेकंद. प्रश्न चौथा, आकृती काढा व नावे लिहा. 1 खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण. 2 खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण. 5 उत्तरे लिहा. 1 दर अमावस्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत का येत नाहीत? पृथ्वीची सूर्याभोवतीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची पृथ्वीभोवतीची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत नाहीत. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे 5 अंशाचा कोन करते. त्यामुळे दर अमावस्येस व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत येत नाहीत.
2. खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणही का अनुभवास येते? अमावस्येच्या दिवशी सूर्य, चंद्र व पृथ्वी हे 3 खगोल अनुक्रमे एकाच सरळ रेषेत आले तर चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. एकाच वेळी पृथ्वीच्या काही भागावर चंद्राची दाट छाया पडते तर काही भागावर चंद्राची विरळ छाया पडते. पृथ्वीच्या ज्या भागावर चंद्राची दाट छाया पडते त्या भागातून सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो व या भागातून खग्रास सूर्यग्रहण अनुभवास येते. त्याच वेळी पृथ्वीच्या ज्या भागावर चंद्राची विरळ छाया पडते त्या भागातून सूर्याचा काही भाग दिसतो तर काही भाग झाकलेला दिसतो, म्हणजेच त्या भागातून खंडग्रास सूर्यग्रहण अनुभवास येते. याशिवाय पृथ्वीवरील काही भाग प्रथम चंद्राच्या विरळ छायेत आला असता व त्यानंतर चंद्राच्या दाट छायेत आला असता त्या भागातून प्रथम खंडग्रास सूर्यग्रहण व त्यानंतर खग्रास सूर्यग्रहण अनुभवास येते. अशा प्रकारे खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणही अनुभवास येते. 3. ग्रहणांविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय सुचवा. ग्रहणांविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय पुढीलप्रमाणे. ग्रहणे या केवळ खगोलीय स्थिती आहेत व ग्रहणात शुभ अशुभ असे काहीही नसते हे पाठ्यपुस्तकातील विविध कृतींच्या व प्रात्यक्षिकांच्या आधारे समजावून सांगणे. वृत्तपत्रे, संदर्भ पुस्तके, आंतरजाल इत्यादी साधनांच्या आधारे ग्रहणांची शास्त्रोक्त माहिती मिळवणे व मिळालेल्या माहितीचा भित्तिपत्रके, तक्ते, गटचर्चा, पथनाट्ये याद्वारे प्रसार करणे. दूरदर्शनवर याविषयीचे विविध उपक्रम राबवणे. 4. सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते, त्यामुळे सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे कटाक्षाने टाळू. सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचा गॉगल वापरू. 5. उपभू स्थितीत कोणत्या प्रकारची सूर्यग्रहणे होतील? उपभू स्थितीत खग्रास सूर्यग्रहण व खंडग्रास सूर्यग्रहण या प्रकारची सूर्यग्रहणे होतील. इयत्ता 7वी, 8वी, 9वी व 10वी वर्गांचे विविध विषयांचे स्वाध्याय व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. लवकरच इतर वर्गांचे व्हिडिओ देखील अपलोड करण्यात येतील.